सातारा जिल्ह्यामध्ये आता दरोडा, जबरी चोरी आणि घरफोडीचे गुन्हे करत असलेल्या आरोपीबद्दल माहिती मिळाल्यानंतर सदरची माहिती आम्ही LCBच्या टीमकडून वर्कआउट करायचं ठरवून त्याबद्दल गोपनीय माहिती त्या आरोपीची करायला सुरुवात केलेली होती. सदरचे गुन्हे उघडकीस आणल्याबद्दल आमच्या जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक माननीय तेजस्वी सातपुते मॅडम तसेच अप्पर पोलीस अधीक्षक माननीय धीरज पाटील साहेब यांनी आमच्या LCB टीमला मार्गदर्शन करून सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आमच्या LCB टीमने ती माहिती गोळा करून जावेद अनिल काळे नावाच्या आरोपीचे सगळे व्हेराबाउट्स काढले आणि गुप्त बातमीदारामार्फत आज पेट्रोलिंग करत असताना त्याची माहिती काढून त्याला आज रोजी ताब्यात घेतले असता त्यांनी पुसेगाव पोलीस स्टेशनचा एक दरोड्याचा गुन्हा, तसेच पुसेगाव पोलीस स्टेशनची एक जबरी चोरी आणि परत पुसेगाव पोलीस स्टेशनची एक घरफोडी आणि वडूज पोलीस स्टेशनची एक घरफोडी असे 4 गुन्हे केल्याचे त्यांनी कबूल केले आणि ते गुन्हे उघडकीस आले. तसेच तो पूर्वीच्या सुद्धा जवळजवळ 56 घरफोड्यामध्ये फरारी होता. त्यामध्ये सुद्धा त्याला अटक करणे बाकी होते. अशा पद्धतीची आज आमच्या LCBच्या टीमने उत्कृष्ट कामगिरी केली. त्यामध्ये आमच्या जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक माननीय तेजस्वी सातपुते मॅडम आणि अप्पर पोलीस अधीक्षक माननीय धीरज पाटील साहेब यांनी आमच्या LCBच्या टीमला वेगवेगळे मार्गदर्शन आणि सूचना दिल्या होत्या. तसेच या चांगल्या कामगिरीबद्दल सुद्धा सरांनी आणि मॅडमनी अभिनंदन केलेलं आहे. या चांगली कामगिरी करण्यासाठी आमच्या LCB टीमचे पोलीस उपनिरीक्षक प्रसन्न जराड, ASI बर्गे, पोलीस हवालदार तानाजी माने, संतोष पवार, पोलीस नाईक विजय कांबळे, शरद बेबले, मुनीर मुल्ला, अजित कर्णे, निलेश काटकर, चालक पोलीस नाईक संजय जाधव, विजय सावंत यांनी 2-3 दिवस झालं कंटिन्युअस त्या भागात सापळा बसला होता. पेट्रोलिंग करत होते आणि माहिती काढत होते आणि या टीमनं अतिशय चांगली कामगिरी केली. आमचे तानाजी माने, अजय कर्णे, पवार आणि शरद बेबले कंटिन्युअस त्या भागात फिरत होते आणि तिची गोपनीय माहिती आज रोजी मिळवून त्याला ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याने हे गुन्हे केल्याचे कबूल केलेलं आहे. त्याला पुढील कारवाई आम्ही पुसेगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलेल्या आहे.